नमस्कार मित्रांनो, मी रोशन पवार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर। तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरचा हा सगळ्यात पहिला व्हिडिओ असल्याकारण आपण हा व्हिडिओ आपल्या गावातील ग्रामदेवता याचा इतिहास जाणून घेणार आहोत। चला तर मग जाऊयात। इसवी सन 1700 ते 1800 या कालावधीत हा गाव कोलवाडी या नावाने ओळखला जायचा आणि हे गाव तेव्हा मूळचं सनसवाडी या गावा शेजारी होतं। आणि याच कोलवाडीमध्ये श्री अडबंगेनाथ व श्री सोमजाई माता यांचे स्वयंभू मंदिर होते। तर 1978 या साली या मंदिराची पुनर्स्थापना स्थायी गाव बेडगाव या ठिकाणी करण्यात आली। तर मित्रांनो, आता आपण ज्या ठिकाणी उभो आहात ते मूळचं बेडगाव गाव, जे रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यामध्ये वसलेलं आहे। आणि आता आपण जाणार आहोत ते आपले जे प्राचीन मंदिर आहे, आपलं जे अडबंगेनाथाचं प्राचीन मंदिर आहे ते पाहण्याकरता। ते मंदिर आपल्या जे पूर्वज होते तेव्हा हे गाव इथे नसून एका वेगळ्या ठिकाणी होते, तर तिथे आपण जाणार आहोत आता। प्राचीन मंदिराकडे जाण्यासाठी स्थायी गाव बेडगाव इथून 5 ते 10 मिनिट पायी चालावं लागतं। त्याच ठिकाणी जिथे आधी मूळचं कोलवाडी हे गाव होतं, कोलवाडी हे गाव 1800 ते 1700 या कालावधीत हे गाव इथे होतं। आणि याच ठिकाणी ते स्वयंभू मंदिर होतं, ते मंदिर पाहण्यासाठी आता आपण जात आहोत। छोटासा पाण्याचा प्रवाह ओलांडून एक पायवाट देऊळमाळ येथे जाऊन पोहोचते। तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत आपलं जे प्राचीन मंदिर होतं त्या देऊळमाळ या ठिकाणी। आता आपण आतमध्ये जात आहोत, तर जाऊयात। आपण इथे आल्याच्या नंतर हे असे बाहेर ह्या साईडला चप्पल काढलेले आहेत, कारण आतमध्ये पूर्ण देवस्थान असल्यामुळे आपण चप्पल घेऊन आतमध्ये नाही जाऊ शकत। चला, तर मित्रांनो आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला हा असा चौतारा दिसतो आणि हा चौतारा अजून पण तुम्ही पाहू शकता, त्या दगडी आहेत ज्या त्या जागच्या हललेल्या नाही आहेत। तर जे वरचं बांधकाम होतं, जे मातीचं बांधकाम होतं, ते बांधकाम पडून साईडला होऊन खाली पडलेलं आहे। बाकी सगळे जे चौथेरे जे दगडी आहेत, जे मोठे मोठे चिरा होते, ते अजूनही त्याच स्थितीमध्ये तिथे। तर आता आपण आतमध्ये जाऊयात। अच्छा, या साईडला महादेवाचं शिवलिंग होतं। प्राचीन मंदिराच्या गर्भगृहात आल्यानंतर आपल्याला प्राचीन आणि पूर्वाभिमुख असलेल्या श्री अडबंगेनाथ आणि श्री सोमजाई माता, त्याचप्रमाणे श्री गणेश आणि महादेव यांची बैठकस्थाने पाहावयास मिळतात। तर मित्रांनो, प्राचीन मंदिराच्या गर्भगृहात साफसफाई करताच आपल्याला येथे एका देवतेची मूर्ती सापडलेली आहे, परंतु ही कोणत्या देवतेची मूर्ती आहे हे अद्याप सांगता येत नाही। तर मित्रांनो, आपण आता ह्या उजव्या आताच आल्याच्या नंतर आपल्याला त्या पूजा झाडाच्या खाली आपल्याला काही मूर्त्या भेटल्यात। या मूर्तीबद्दल आपल्याला माझा भाऊ अमोल पवार हा आपल्याला याबद्दल माहिती देणार आहे, तर आपण ऐकून घेऊयात। नमस्कार। तर आता आपण पाहू शकतो आपल्याला इकडे एक भग्नावस्थेत अशी पाषाण मूर्ती भेटलेली आहे आणि त्या मूर्तीकडे पाहता असं दिसतंय की कोणीतरी याच्यामध्ये ध्यानावस्थेत बसलेले। आपण पाहू शकतो की त्याचे हात आणि पद्मासन घातलेल्या मांड्या दिसत आहेत, त्याप्रमाणे मस्तक सुद्धा दिसत आहे। तर नक्की कुठल्या देवतेची किंवा कुठल्या साधूची मूर्ती असावी याच्याबद्दल काही अंदाज येत नाही, पण कोणीतरी एकंदरीत ध्यानावस्थेत बसलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला दिसत आहेत। त्याचप्रमाणे आपण पुढील मूर्त्या बघणार आहोत हळूहळू की काय सापडतंय।
काहीतरी शस्त्र आहे, पण आता मित्रांनो आता आपण इथे थोडा खोदकाम करताच आपल्याला काही मूर्त्या सापडल्या आहेत, म्हणजे त्या तुम्हाला मी आता दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो आपण या मंदिराच्या आजूबाजूस खोदकाम सुरू करताच आपल्याला काही इथे ऐतिहासिक वास्तू सापडत आहेत. एकंदरीतच हा मंदिर जो स्वयंभू मंदिर आहे आमचे जे आळबंगेनाथ महाराज आहे हे देवस्थान हे स्वयंभू असल्याकारण इथे ऐतिहासिक वस्तू सापडणे हे साहजिकच आहे. तर आम्ही अजून प्रयत्न करत आहोत की या ठिकाणी अजून अशा कोणत्या वास्तू आहेत ज्या नजरेआड आहेत ते आम्ही शोधण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो इथे आपण अजून साफसफाई करताच आपल्याला इतिहासातील खूप जुनी जी म्हणजे इसवी सन पूर्व 16वे शतक जे शिवाजी महाराजांचं युग होतं या काळातील आपल्याला काही विरगळी सापडलेल्या आहेत, तर ती विरगळ आपण पाहूयात. त्याचप्रमाणे मंदिराच्या पूर्व दिशेस मुख्य दरवाजाजवळ काही पौराणिक विरगळी पाहावयास मिळतात. तसेच या विरगळींचे निरीक्षण करता असे समजून येते की एकंदरीत या विरगळी शिवकालीन इतिहासातील असाव्यात आणि या विरगळी अशा ठिकाणी पाहावयास मिळणे ही एक आश्चर्यजनक बाब आहे. तर मित्रांनो तुम्ही इथलं बांधकाम पाहू शकता, 2 स्टेपमध्ये हे बांधकाम आहे. वरती एक चौतारा आहे आणि त्याच्या खालती एक, एकंदरीत हिथून अशा खालतून ज्या पायऱ्या होत्या त्या पायऱ्या हिथून अशा आणि मग तिकडून वरती आणि मग तिथे मंदिरातमध्ये दैव वगैरे असं एकंदरीत असावं. पाहू शकता तुम्ही ही पहिली स्टेप आणि ही दुसरी स्टेप. मंदिर आणि मंदिराचा परिसर हा गर्दसाडांनी व्यापलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने काटेरी वनस्पती आहेत. येथील विलक्षण निसर्गरम्यतेमुळे एक प्रसन्न आणि दिव्य वातावरण अनुभवास येते. तर मित्रांनो आपण आता या आपल्या प्राचीन मंदिराच्या परिसराची पडताळणी पूर्ण करता आपल्याला काही ज्या देवी देवतांच्या मूर्त्या सापडलेल्या आहेत आणि विरगळी सापडलेल्या आहेत याचा आपण पुरेपूर अभ्यास करून नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्की तुम्हाला कळवेल की एक्झॅक्ट ह्या मूर्त्या कसल्या आहेत, त्यानंतर ह्या विरगळीचा अर्थ काय आहे, हे मी नक्कीच दुसऱ्या व्हिडिओ